नमस्कार, तुम्ही पाहतात प्रुडंट मीडियाचा स्पेशल फीचर उत्सव मराठी चित्रपटांचा भाग 4. या भागात आपण बोलणार आहोत काकस्पर्श या चित्रपटाचे कलाकार सचिन खेडेकर, धग या चित्रपटाचे दिग्दर्शक शिवाजी पाटील आणि कलाकार नागेश भोसले यांच्याशी. तसंच बोलणार आहोत कतातीच्या लग्नाची आणि अँटनी गोन्साल्विस द म्युझिकल लेजंड चे दिग्दर्शक अशोक राणे यांच्याशी. मंडळी, कार्यक्रमाच्या सुरुवातीला सचिन खेडेकरांची बोलायच्या अगोदर पाहूया काकस्पर्श या चित्रपटाचा लहानसा प्रोमो. तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट बघितला असेल. आता बोलूया खुद्द सचिन खेडेकर यांच्याशी. बघूया ते काकस्पर्श या चित्रपटाबद्दल काय म्हणतात ते. आज आमच्या बरोबर आहेत 5व्या मराठी चित्रपट महोत्सवाला खुद्द सचिन खेडेकर. सचिन खेडेकर जी, वेलकम टू दिस महोत्सव आणि वेलकम टू गोवा. थँक्यू सर. ह्या मूवीमध्ये, ह्या चित्रपट महोत्सवामध्ये तुमचं मूवी काकस्पर्श प्रदर्शित केलेलं आहे, त्याच्याबद्दल जरा आम्हाला आपल्याला. काकस्पर्श हा आमचा ह्या वर्षीचा नवीन सिनेमा आहे. तो गोव्यामध्ये तिसरा आठवडा चालू आहे आणि हाऊसफुल चाललं आहे सगळीकडे. आणि सिनेमामध्ये मी, प्रिया बापट, सविता मालपेकर, मेधा मांजरेकर, संजय खापरे आणि अतिशय गुणी मंडळी आहेत, सगळी टॅलेंटेड. आणि तो सगळा पिरियड क्रिएट करणं 1930 साल आम्ही कोकणात शूटिंग केलं त्याचं. ते 200 वर्ष जुनं आमचं घर होतं. मग ते सगळे कॉस्ट्युम्स, ते सगळं करायला खूप मजा आली. आणि हरिदादाची भूमिका ही तिथे इतकी सगळे टॅलेंटेड माणसं होती आणि महेश होता ऑफकोर्स. तर त्या कथेवरती आमचं सगळ्यांचा खूप जीव होता आणि आमची अशी खात्री होती कथा लोकांना आवडेल. आणि आजही सिनेमा जो चालला आहे तो त्या कथेमुळे चालला आहे. महेश मांजरेकर ॲज अ फ्रेंड, ऑब्व्हियसली तुम्ही खूप क्लोज आहात त्यांच्याशी. ॲज अ डायरेक्टर तुम्ही याच्या अगोदर शिवाजी राजे भोसले बोलतोय याच्या पिक्चरमध्ये तुम्ही काम केलं, त्यानेच डायरेक्ट केलं. ह्या मूवीमध्ये काय वेगळं होतं? मी आणि महेशनी आत्तापर्यंत साधारण 12-13 सिनेमांमध्ये एकत्र हिंदी आणि मराठी काम केलं आहे. म्हणजे महेश डायरेक्टर आणि मी ॲक्टर. आमच्यासाठी अस्तित्व, मी शिवाजी राजे भोसले बोलतो आहे आणि काकस्पर्श ही आमच्या कामाची म्हणजे ट्रायोलॉजी आहे, चांगल्या कामाची. म्हणजे बाकी मी महेशच्या विरुद्धमध्ये होतो, पितामध्ये होतो, अनेक सिनेमांमध्ये होतो, हिंदीत हथियारमध्ये होतो, संजूबरोबर पितामध्ये होतो. पण आमच्या दोघांच्या कामाचं हे उत्तम काम आहे. आणि महेश आणि मी एकमेकांना ओळखतो, त्याला दिग्दर्शक म्हणून आणि त्याला मी ॲक्टर म्हणून. आम्ही दोघेही कम्फर्टेबल असतो. शिवाय ह्याच्यात मैत्रीचा भाग आहेच की मी कुठलीही गोष्ट त्याला हक्काने सांगू शकतो, तो कुठलीही गोष्ट मला हक्काने सांगू शकतो. वी ॲक्च्युली टेक इच अदर फॉर ग्रांटेड, यु नो. आणि इट्स बीन अ फॅन्टॅस्टिक जर्नी. म्हणजे आणि आम्ही असं अधिकाधिक चांगलं काम कसं होईल याचा प्रयत्न करत असतो. ह्याच्यात गाणी आहेत तुमचं, त्यात फेवरेट वगैरे गाणे तुमचं? नाही, मला ते सावळा पांडुरंग म्हणून जे गाणं आहे ते खूप आवडतं. आणि गोव्यात तुमचा फेवरेट हॉटस्पॉट? गोव्याला स्पेशल गोवा आहे. गोवा इज ऑलवेज स्पेशल. म्हणजे इंटरनॅशनल फेस्टिवल्सचं आपण नाव घेतो, पण माझ्यासाठी गोवा इज द डेस्टिनेशन फॉर अ फेस्टिवल. आणि इथे येऊन सिनेमा बघायला खूप मजा येते, ऑडियन्स खूप छान असतो. गोव्यात सगळ्यात स्ट्रायकिंग गोष्ट आहे ती फूड अँड दी हॉस्पिटॅलिटी. आणि मला असं वाटतं की द फूड अँड द हॉस्पिटॅलिटी मेक्स द डेस्टिनेशन. आणि ऑफकोर्स नाव दॅट दी गोवा गव्हर्नमेंट आणि आपल्याकडचं चित्रपट महामंडळ हे अशी मेहनत करून फेस्टिवल इथे करतात, त्यामुळे द व्हेन्यू हॅज बिकम माय फेवरेट. एवढे तुम्ही चित्रपट केलेत, एवढे रोल्स केलेत, मराठीमध्ये पण केलं आहे काम, परत तुम्ही हिंदीमध्ये पण काम केलं. असा काही ड्रीम रोल आहे, राहिला आहे की हा करायचा आहे? अरे, अशा अनेक रोल्स आहेत. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की वेस्टमध्ये जसं माणसं थिएटरमध्ये दे गो बॅक टू क्लासिक्स, टू शेक्सपियर आणि असं सगळं, तसं मला असं वाटतं की मला गडकऱ्यांचं नाटक पुन्हा एकदा करायचं आहे किंवा कोल्हटकरांचं नाटक पुन्हा एकदा करायचं आहे.
संगीत नाटक, मला संगीत येत नाही ही माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख आहे. पण नाही तर मला गाण्याचा रोल करायला आवडला असता, नाट्यसंगीताचा. आता जर चान्स मिळाला तर तुम्ही डेफिनेटली तुमचे मूवीज सेपरेट नाही नाही, मी दरवर्षी एक नाटक करतोच आणि नाटकात मी रमतो, मला नाटक करायला आवडतं. टेलिव्हिजन अँड फिल्म्स इज जस्ट द मीन्स ऑफ प्रोफेशन आहे म्हणा. ओके, फ्युचर प्रोजेक्ट्सवर काय तुमची? आम्ही आता हे होते सचिन खेडेकर, जे बोलत होते आपल्या आवडी आणि फ्युचर प्रोजेक्ट्सबद्दल. ह्या चित्रपट महोत्सवाला कथा तिच्या लग्नाची आणि अँथनी गोन्साल्विस द म्युझिकल लेजंडचे प्रदर्शन झाले. या संदर्भात आम्ही केल्या गप्पा अशोक राणे यांच्याशी. पहा या गप्पा फक्त प्रुडंट मीडियावर. सर, कथा तिच्या लग्नाची हे एकंदरीत चित्रपटाची कल्पना कुठून कशी काय आली? मी आयुष्यभर चित्रपट समीक्षक म्हणून काम केलं आणि ते काम करत असताना सिनेमा सर्वांगाने मी समजून घेतलं. मी आता समीक्षक पण म्हणत नाही, स्वतःला अभ्यासक पण म्हणत नाही, पण सिनेमा पूर्ण सर्व अंगाने पाहून घेणारा एक चांगला प्रेक्षक समजतो. आणि या भूमिकेतनं मी आयुष्यभर सिनेमा बघत आलो, सिनेमामध्ये विचार करत आलो आणि मराठी सिनेमाबद्दल अनेक गोष्टी, मला अनेक प्रश्न पडले, अनेक मला गोष्टी सुचल्या. त्यात मराठी सिनेमाच्याबद्दल, मराठी सिनेमामध्ये काय प्रॉब्लेम आहे असं करताना जे मी त्या प्रश्नांचा मागोवा घेताना मला एक असं सतत जाणवत गेलं की मराठी सिनेमाचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? मराठी सिनेमाला चांगली कथा पाहिजे. मराठी सिनेमा आणि कुठलाही प्रादेशिक सिनेमा, कथा हा त्याचा हिरो असतो. हिंदी सिनेमामध्ये हिरो हिरोईन असतात, पण इथे कथाच सिनेमाला वाचवते. ती कथा चांगली पाहिजे या मताचा मी होतो, ते माझं मत पक्कं झालं. आणि मग मला तर स्वतःला सिनेमा, मला खरं म्हणजे सिनेमा दिग्दर्शक म्हणून, कथा लेखक म्हणून पुढे यायचं होतं, पण ते थोडा उशीर झाला ना. मी एकदम पत्रकारितेमध्ये गेलो, समीक्षक झालो आणि मग तिकडे गेल्यानंतर अख्ख्या जगाचं दार उघडं झालं मला. आणि अख्ख्या जगातला असा एकही देश नाही की त्या देशातला सिनेमा मी पाहिलेला नाही, त्या देशाच्या सिनेमाविषयी वाचलेलं नाही आणि त्या वेगळ्या फेस्टिवलला गेलो, सगळं काही पाहून घेतलं. आणि मग मी हा सगळा विचार करताना मला वाटलं की आपण आता सिनेमा करताना कसा करायचा. तर मी नेहमी, आता मी सिनेमा शिकवतो सुद्धा, तर तिथेसुद्धा असं म्हणतो की सिनेमाची गोष्ट ही तुम्हाला एका वाक्यात सांगता यायला पाहिजे. म्हणजे समजा मी दिग्दर्शक आहे, तुम्ही निर्माते आहात, तेव्हा तुम्हाला ठीक आहे सिनेमा करतो, तुमची गोष्ट काय, तर तुम्ही संबंध गोष्ट थोडी अर्धा तास एकदम ऐकणार. तर आधी मी वन लाईन सांगायला पाहिजे. वन लाईन, अरे यार इंटरेस्टिंग आहे. तसा माझा प्रेक्षक असतो, तो सिनेमा बघतो, तर त्याने दुसऱ्याला ही गोष्ट का बघ, सिनेमा या सिनेमात काय आहे, तर त्याला वन लाईनमध्ये सांगता यायला पाहिजे. म्हणजे असं ते वन लाईन स्ट्रॉंग पाहिजे. तर माझ्या या सिनेमाची वन लाईन काय आहे की एक अशी एक आई जिचं स्वतः आई, अशी एक आई जिचं स्वतःचं लग्न झालं नाही, पण तिला मुलगी आहे आणि मुलीचा तरी संसार आपण पाहावा असं स्वप्न पाहणारी आई. आता याच्यात आणलं एक कॉन्ट्रडिक्शन, आणलं सगळं आणलं की म्हणजे एक लग्नाली न झाली आई, मग तिनं संसार स्वप्न पाहिलं, मग ती काय करेल, मग ही आई कोण असू शकेल. तर मला 3 पर्याय होते. एक होती वेश्या, दुसरी होती कुमारी माता आणि तिसरी होती तमाशातली बाई. मग मी काय केलं, वेश्या हा विषय काढून टाकला. कारण वेश्या घेतली की एक आपला एक प्रेक्षक असतो, मग त्याला ते वेश्या, तिकडचं ते रेड लाईट एरियातलं ते बघायला आवडत नाही. मला प्रेक्षक कमी होतं, मला ते नाही करायचं होतं. कुमारी माता हा पूर्वी 60-70पर्यंत सिनेमामध्ये विषय होता मोठा, आता तो तसा राहिला नाही आहे. मग आता तिसरा पर्याय झाला तमाशाचा. म्हटलं हा चांगला पर्याय आहे. आणि तमाशातली बाई पडद्यावरती अनेकदा दिसली, तमाशा दिसला, पण त्यांचं म्हणून काही जगणं आहे, त्यांच्या इच्छा आकांक्षा काय आहेत, तर ते मला दाखवता येईल. मग मी ती फायनल केली आणि अशी मग मी ती गोष्ट बांधत नेली. आणि मग रेखा देशपांडे ह्या माझ्या सगळ्या सिनियर समीक्षक आहेत आणि आम्ही दोघांनी मिळून तशी स्क्रीनप्ले डायलॉग आम्ही लिहायला घेतले आणि आम्ही त्याचे अनेक ड्राफ्ट केले. पहिला ड्राफ्ट हा फायनल ड्राफ्ट, हा माझा मराठी सिनेमाचा पुन्हा एक आरोप आहे की पहिलं लिहितात तेच फायनल शूटिंगला सुरू करतात. मी कधी केलं नाही, कधी करणारही नाही. तो एकदा, दोनदा, तीनदा तो सुपरफाईन होतो, आपल्याला गोष्टी जाणवत राहतात, दिसत राहतं आणि ते करता येतं. तसा मी करण्याचा प्रयत्न केला. आणि मग या गोष्टीतनं एक मला मेसेज नाही द्यायचा. मी एक विचार करणारा माणूस आहे, खूप चांगलं साहित्य वाचलं, खूप सिनेमा पाहिले, खूप नाटकं पाहिली आणि पत्रकारितेच्यामुळे अख्खं जग, लिटररी अख्खं जग पाहिलं. आणि मग भोवतालच्या विषयी मला काही माझे प्रश्न आहेत, मग ते प्रश्नातून मला भिडायचं. आणि एकदा प्रश्न म्हटलं ना की प्रश्नाचं कधी उत्तर असतं, प्रश्नाचं उत्तर पुन्हा एक प्रश्नात असतं, प्रश्नाचं उत्तर कधीच असू शकत. आणि कुठल्याही समस्या ज्या कौटुंबिक असतील, सामाजिक, ते उत्तर त्याचं डेफिनेट कोणी देऊ शकत नाही, येऊ शकत नाही. फक्त ते समजून घेत त्याच्यातनं मार्ग काढत पुढे जायचं असतं. आणि म्हणून मी या प्रश्नाचं उत्तर या फिल्ममध्ये दिलं नाही. ते दोघं शेवटी आपापला निर्णय घेतात की आता काही काळ तरी आपण वेगळे राहूया. कारण भांडणामध्ये बघा, नेहमी आपण सांगतो या 2 माणसांचं भांडण होतं, आपण खूप सोडवण्याचा प्रयत्न करतो. मग शेवटी आपण काय म्हणतो, आता एक काम करा, तुम्ही 2 दिवस एकमेकाला भेटूच नका, 2 दिवस लांब राहा.
2 दिवसांनी भेटा, मग ते मित्र असतील, नवरा बायको कोणी, 2 दिवसांनी मग भेटा. कदाचित त्या समोर आलं ना, एकदा आपलं भांडण नाही की तो लोकांच्या डोक्यात रागच समोर दिसलं की डोक्यात सटकतं सगळं. 2 दिवस बघूच नका समोर.